काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांची खासदारकी रद्द केल्याबद्दल केंद्र शासनाचा निषेध करण्यासाठी पनवेलमध्ये महाविकास आघाडीच्या वतीने धरणे आंदोलन छेडण्यात आले होते। शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून धरणे आंदोलनास सुरुवात केली। यावेळी केंद्र शासनाचा निषेध करण्यासाठी स्वाक्षरी मोहीम देखील राबवण्यात आली होती। काँग्रेस जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत यांनी सांगितलं की काँग्रेस नेते राहुल गांधी यांची खासदारकी रद्द केल्याबद्दल मोदी सरकारचा निषेध करण्यासाठी आणि राहुल गांधी यांच्या समर्थनार्थ महाविकास आघाडीतर्फे धरणे आंदोलन छेडण्यात आले असून या आंदोलनाच्या माध्यमातून केंद्र सरकारला जाहीर इशारा आहे। त्यांनी केलेली ही कृती अत्यंत निंदनीय आहे। मोदी सरकारचा भ्रष्टाचार बाहेर काढल्यामुळेच तसेच राहुल गांधी यांनी देशभरात काढलेल्या भारत जोडो यात्रेला मिळालेल्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे भाजपच्या पायाखालची वाळू सरकली असून देशातील वातावरण बदलत चालल्याने मोदी सरकारने हे निंदनीय कृत्य केले आहे असं मत यावेळी आमदार महेंद्र घरत यांनी व्यक्त केलंय। आपण बघतोय की भारत जोडो यात्रेनंतर राहुल गांधींच्या बाबतीत भारतातल्या जनमानसामध्ये जी भावना निर्माण झालेली आहे आणि ज्या पद्धतीनं भारत जोडो यात्रेनंतर राहुलजींचं सार्वजनिक ठिकाणी किंवा संसदेमधील एकंदर सारं आक्रमकपणानं समस्यांच्या बाबतीत विषयांच्या बाबतीत मांडणी होत आहे, त्याचा धसका घेत अडाणींच्या विषयावर या ठिकाणी आपलं पोलखोल होऊ नये। खरं तर ज्यांना राहुलजींनी चोर म्हटलं ते चोरच आहे। नीरव मोदी असतील किंवा विजय मल्ल्या असतील, ललित मोदी असतील, या मंडळींना चोर न म्हणणं म्हणजे चुकीचा प्रकार होईल। पण त्यांना चोर म्हटलं या अशा सामान्य गोष्टीवर इतका मोठा निर्णय कोर्टाकडून मिळवून घेणं आणि त्यानंतर 24 तासाच्या आत त्यांची खासदारकी रद्द करणं, खासदारकी रद्द होते नव्हते तो बंगला खाली करा म्हणून त्यांना सांगणं, हे कुठंतरी एक ठरवून केलेल्या प्लॅनचा भाग दिसतोय। कारण यापूर्वी देखील अनेक लोकप्रतिनिधींना शिक्षा झालेल्या आहेत। बच्ची कडूंना कोर्टानं शिक्षा सुनावली, अलिबागच्या आमदार महेंद्र दळवींना कोर्टानं कन्व्हेन्शन दिलेलं आहे। त्यांच्या बाबतीत पानं हलत नाही, पण कोर्टाचा निकाल येतो काय 5व्या 6व्या तासाला खासदारकी रद्दचा प्रस्ताव लोकसभा सचिवालयाकडे ते ठरवलेल्या प्लॅन नुसार होणारी कारवाई आहे। सर्वसामान्य जनतेचा आवाज, सर्वसामान्य भारतीयाचे मुद्दे राहुल गांधी ज्या प्रभावीपणानं संसदेमध्ये आणि एकंदर सार्वजनिक ठिकाणी उपस्थित करतात, त्याला घाबरून हा निर्णय भाजप सरकारनं घेतलेला आहे आणि त्याचीच परिणिती म्हणून त्यांची खासदारकी रद्द केली। आम्ही पनवेलवरून महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी याचा निषेध करण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत आणि माझी या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांना विनंती आहे की हा हल्ला राहुलजींवर नाही आहे, काँग्रेसवर नाही आहे, हा भारतीय राज्यघटनेवर हल्ला आहे। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे विविध आयुध दिलेले आहेत लोकशाहीमधले, त्या आयुधांवर हल्ला आहे आणि ही आयुधांवरला हल्ला परतवून लावण्यासाठी सर्वसामान्य नागरिकांनी याच्यामध्ये जोराने उतरले पाहिजे अशी विनंती। प्रश्न राहुल गांधींच्या खासदारकीचा नाही आहे, पण राहुल गांधी एकच नेते आहेत की सातत्याने त्यांच्या विरुद्ध बोलतात। कोविड पासून तुम्ही असेल, ते ज्या कंपन्या विकतात त्यांच्या विरुद्ध ते बोलतात, अदानीच्या बाबतीत ते बोलतात, ते दाखवतात संसदेमध्ये फोटो का अदानीच्या सोबत कोण बसलेलं आहे, तर अगदी स्टाईलमध्ये नरेंद्र मोदी बसले आहेत। आणि म्हणून अडाणी अंबानीचं हे सरकार, अमित शहा आणि मोदींचं जे सरकार आहे, हे अडाणी अंबानीचं सरकार आहे, त्याच्या विरुद्ध धाडसानं बोलणारा एकमेव नेता म्हणजे इंडियाचा व्हाईस आहे, हा भारताचा व्हाईस आहे, तो बंद करण्याचा प्रयत्न करतात। आता आंतरराष्ट्रीय पातळीवर तुम्ही पाहत असेल तर सगळ्या अमेरिकेपासून सगळ्या जगातल्या देशांनी दखल घेतली का हे बेकायदेशीर आहे, हा आवाज बंद करण्याचा प्रयत्न आहे। आणि म्हणून ही जागतिक चळवळ होणार आहे। भारत देशाची चळवळ झाली आता, पण तो जागतिक चळवळ होणार आहे। आणि आता सर्वसामान्य जनतेला या देशामध्ये कोणी हुकुमशाही करण्याचा प्रयत्न केला तर ही जनता संपवत नाही। याच्यासाठी लोकांनी हुतात्मा पत्करलं आहे का, ही लोकांसाठी चाललं सरकार म्हणजे लोकशाही आहे, पण ही डेमोक्रेसी आता ते क्रॅश करत आहेत आणि त्याच्यावर आता जनतेच्या भावना भडकलेल्या आहेत। आणि निश्चितपणे
24मध्ये बदल होईल. राहुल गांधी हा तुम्ही जरा का ही ठिणगी पडलेली आहे आणि याचा वनवा झाल्याशिवाय आणि भारत देशात भारतीय जनता पार्टीला लोकांनी या सत्तेतून लाद घालून हाकलल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असा हा जनतेचा निर्धार.